आज आपण आला पाऊस इयत्ता 5वीची कविता वाचणार आहोत. सुरू करूया. आला पाऊस. आला पाऊस पाऊस येती मोतियांच्या धारा, थेंब झेलता झेलता फुले मोरांचा पिसारा. नाचे रानात निर्जर पायी पैजण बांधून, गाई शेतकरी गीत हाती नांगर धरून. झाडे झुलता तालात जरा डोंगर हासले, दूर आकाशी गेलेले पक्षी घरट्यात आले. गंध पाऊस मातीचा दरवळतो मनात, स्वप्न हिरवे हिरवे आता फुलेल सृष्टीत. आला पाऊस पाऊस एक तजेला नवासा, नभी वाजता मृदंग मिळे मातीला दिलासा. धन्यवाद.